नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडीगावकर आणि पुढे मुकेश घाडी आपले खूप खूप स्वागत करतो आहे. आणि आता चाललो आहोत आग्रात पुढे हे आपला पॉवर ट्रेलर घेऊन. आणि त्याचं नांगर माझ्या हातात आहे आणि पॉवर ट्रेलर बाबूकडे आहे. मागे तुम्हाला दिसत असेल ती नंदनची आजी आहे. बऱ्याच व्हिडिओजमध्ये दिसत नाही ती सहसा, म्हणून तुम्हाला सांगितलं. तर आता बाबू आणि मी चाललो आहोत आग्रात आणि तिथून मग पूनमकडे जाऊ, कारण मगाशीच शाळेत वगैरे चॉकलेट वाटले आहेत आणि ती उद्या व्हिडिओत बघणार आहे. आमका नाही दिलं, आमका आणलं नाही, त्याच्यापेक्षा आपण आधीच तिच्याकडे चॉकलेट देऊन येऊया. ह्या आता झाला माका जड हो का. बाबलो पुढे या आणि काका पण येतात अजून. आता सगळ्यात मोठं काम हैसून खाली उतरवणे. हा फायनली पॉवर ट्रेलर आपला आला आहे खाली. हा एवढा डोंगर उतरून आणि पाऊस पण आला आहे मस्तपैकी आणि छत्री पण आणलेली नाही आहे. अरे रे रे, ह्यो जाणार नाही. छत्री नाही दिला विकेंड हवी जरा कमी लागतं. त्यांना त्याचा बरा झाला, त्यांना कॉळ बी हा त्याकडे. तर मित्रांनो, ट्रॅक्टर वगैरे ठेवून आता आम्ही चाललो आहोत. खय चाललो रे? पुणग्याकडे. पुणग्याकडे की काय? ती पुणग्याकडे जाते चॉकलेट देऊची होत. तू पण चल जरा टाइमपास. अरे चल रे. मी काय, मी सुको आहे तेवढं नाही. तू कॉळ घेऊन होतं तरी पण भिजलं. मी सेटन मारता चल. पुनमताई डायरेक्ट. वाव, काय टायमा दिलाय मी. टाइम मध्ये एकदम परफेक्ट असता. कसं वास येतं की त्या मागाकडे काय माहिती. बघा पुनमताईकडे मेजवानी बघा. छानच आज बेत केलास. एवढा चांगला बेत करून मला कळवलं नाहीस म्हणजे. ती आहेत मिरचीची मिरची अजून आहेत ती असू दे. तुला बोलाय तू माका तू का बघलंय मी कैसून गेलं त्या गाव. हा हाक मारलंय मी ऐकलं. हाक तय गाव साफ करत होता ती. हा ती तूच ती. खय गेलं का तू बघितलं ना. मग काय विचारतं खय गेलं पण विचारले तुला. खास तुझ्यासाठी आलो मी इकडे. जेवणच आता जेवूनच जाणार. बरोबर जेवण बरोबर. हे घे. कसली कॅडबरी काय आहे? हे माझा बर्थडे आहे. आज नाही. आज बर्थडे माझा नाहीच. मग कधीतरी तुझं नसतं बरं वाढदिवस. काहीतरी कारण ना. फ्रीजर मध्ये ठेवली ती जरा झाली आता. बरोच वेळ खिशात होती. कोणी दिलं? खय गेलं? कोणी दिलं म्हणजे मी दिलोय. खय गेलं? खय गेलोय वर आग्रात. ट्रॅक्टर ठेव. नाही त्याच्या अगोदर खय गेलं? त्याच्या अगोदर शाळेत. मुलांना कॅडबरी दिलाय की. मग उद्या बघ व्हिडिओ. बरोबर दिलाय. बो किती लागल्या तरी मला सांग. ते मला माहिती होतं तेवढं लागल्या. नाही ना. किती लागले ते मला सांग, मग तुला सांगते. मी जास्त घेतलेलं आहे. बाबल्यान मला संख्या जास्त सांगितल्या पोरांची. किती? हय 40 सांगितले आणि थंय बोललो किती 10-12 असते. मी बोललो 60. हय 20च. मी 60 घेतलं. मग आता वाटेत जो कोण मिळतात भेटतात त्या का देतं. मस्तच ग. जेवायलाच राहील. टाइम साधलाय मी. नाही टाइम साधूचा काय प्रश्न. कधी विलस तरी तू सांग. तू बोलवतेस ना म्हणूनच मला. मी बोलवलंय ना. मी तुला थैसून बघलंय. हाक मारलं मी ऐकलं. मी नाही हाक मारलंय. अरे मग ऐका गेला विनू आकडे भजी केलेली असं ऐका गेला. नाही तू नाही तर मग दुसरा कोणतरी आता. भावाची ते असे. आज काय प्लॅन करूया? आज कुठे जाऊया?
काय नको ती याची भाजी करून टाकूया फोडच्याची. हा नशीब आयुष्यात काहीतरी करते. डाळ घालू डाळ भिजत घातलोय मी. हा चला म्हणजे एक रेसिपी तरी होऊन जाईल. आणखी काहीतरी आणि शेंगदाण्याचे लाडू घातले. चालेल. लवकर दुपारीचे. हुशार झालीस तू आता हळूहळू. हुशार नाही. पहिले एवढं डोकं चालायचं नाही तुझं. काय ग पाऊस मग बघितलंय बघ काय तो मग हईल आणि इलो पाऊस भजा तरी खाऊन जाऊया. जेवूनच डाळ बाती भाजी. तर आता मित्रांनो दुपारचे वाजतायत 1:30 वाजायला आले. वाजत इलो आज पुणग्याकडे आज जेवणाचा प्रोग्राम पुणग्याकडे आहे. कारण की पुणग्याकडे रेसिपी भारी आज माझी फेवरेट या भाज्या. ह्या बघा या माझ्या फेवरेट भाज्या. त्यामुळे मी एवढी संधी चुकवणार नाही. संधी साधून घेणार बरोबर. त्याच्यात काय दूर रहती है तू मेरे पास आती नहीं होठों पे तेरे कभी प्यास आती नहीं ऐसा लगे जैसे कि तू हंस के जहर कोई पिए जाए ये शाम मस्तानी मदहोश किए जाए मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए ये शाम मस्तानी मदहोश किए जाए मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए बादशाह मसाला टँग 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 टँग. तर काय असाच आपला टाइमपास गाणं ऐकत होतं आणि तुम्ही कोणती तरी कमेंट बघितलंय विनू मध्ये मध्ये गाणी गातं म्हणून आपला चालू केलंय. आता जेवक सुरुवात करतोय. भूक लागली आहे मरणाची. केव्हा जेव केव्हा पुण्या तुमका काय विचारणार नाही मी विचारते. हे काय चंद्रमा चंद्रमा काय ती बॉटली आहे पण त्याच्यात लोणचा तू बरागड्यात बनवलेला. हां कायच बोललंय घरात बनवलेला लोणचा काय आहे त्याची चव वेगळी आहे. कशाची चांगली आहे. बाबल्या गोया सपला वाटतं तकडचा लोणचा. बाबला म्हणता पुणग्याकडे जात असतं लोणचा तरी आण. तुझी नाही पण तुझ्या लोणच्याची आठवण काढता तो घेत आहे. मग तर मित्रांनो आता मस्त पोटभर जेवून झालं आहे आणि आता घरी जाऊया. झोपायचं आहे. गेले 3-4 दिवस दुपारची झोप मिळाली नाही त्यामुळे मेंदू काम करत नाही माझं. काय सुचत नाही दुसरा काय करूचा आता. त्यामुळे जरा 1 तास तरी झोपूया आणि पुढच्या कामाला लावूया. हां बहुतेक संध्याकाळी आमच्याकडे बटाटे वड्याचं प्लॅन आहे. तर बघूया काय कसं काय करतात का. चला मी जरा झोपतोय. भेटूया थोड्या वेळात. जेवलं काय आता पुष्पाचा रावलेला तर आता जेवूक नको तर मी जेवून इलोय. मग असं सांगायचं कधी. मग पुष्पाच्या वाटणे जाऊतात आता बोललं आपण जेवण येऊया. मस्त जेवण होता. जेवण सोडून येईलच. मग कसले भजीनी काय होता. मिरची फ्राय केलेली होती. मीच केलं सगळं. मीच म्हणजे चुकला तुका असा बोललाय. मीच नाही गेलं पुण्यान गेल्या. झोप बीप नाही दुपारची थंय असताना बरोबर झोपतं. हय तुका झोप नाही यायची. नाटकी बाजू माणूसच एक नंबरचा. तात तर म्हणतं थंय जागे असतंस. मी झोपतोय. हा देतोय. बाबलू काय छान चाललंय. छान चाललंय मोबाईल घेऊन छान कॅमेरा घेऊन कुणा यार कोई